आय फ्लू, पिंक आय किंवा डोळे येणं हे तुम्ही सध्या ऐकत असाल. बातम्यांमधून किंवा सोशल मीडियामधून तुमच्यापर्यंत नक्की याची माहिती पोचली असेल, कारण सध्या डोळ्यांच्या फ्लूचा वाढत्या रुग्णांमुळे चिंता वाढली आहे. होय, कारण या पावसाळ्यात डोळ्यांचा संसर्ग झपाट्यानं पसरतोय. दिल्ली आणि NCRमध्येही याची प्रकरणं वेगानं वाढताना दिसत आहेत. कंजक्टिव्हिटीज हा डोळ्यांचा एक आजार आहे, ज्यात डोळे येत आहेत, डोळे गुलाबी होत आहेत, संसर्ग झालेल्या व्यक्तींचे डोळे लाल होत आहेत. यासोबतच डोळ्यातून सतत पाणी येतं आणि सूज येते, त्यामुळे डोळ्यांना स्पष्ट दिसू शकत नाही. सध्या व्हायरल तापासोबत डोळ्यांच्या फ्लूची वाढती प्रकरणं लोकांमध्ये भीती निर्माण करतायत. जर तुमच्या घरात कोणाला कंजस्टिव्हायटिस झाला असेल, म्हणजे डोळे आले असतील, तर ही माहिती खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या देशभरात डोळ्यांच्या फ्लूच्या रुग्णांमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसतीये. घरातील जवळपास प्रत्येक सदस्याला एकामागून एक संसर्ग होतोय. भारतात अचानक डोळ्यांच्या फ्लू किंवा कंजस्टिव्हायटिसचे रुग्ण वाढताना का दिसत आहेत, याचं कारण काय आणि हे टाळण्याचे उपाय काय आहेत? घरातील कोणाला ही समस्या असेल तर त्याची काळजी कशी घ्यावी हे आपण पाहूयात. सध्याच आणि अचानक डोळ्यांचा फ्लू का होतोय, तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या माहितीनुसार पावसाळ्यात संसर्गाचा धोका इतर कोणत्याही ऋतूपेक्षा जास्त असतो. याचे कारण हवेतील ओलावा. यामध्ये जीवाणू आणि विषाणू सहजपणे तयार होतात. जर तुम्ही एखाद्या संक्रमित व्यक्तीच्या संपर्कात आलात तर तुम्हाला हा संसर्ग होऊ शकतो. हा विषाणू संक्रमित व्यक्तींच्या डोळ्यातून येणाऱ्या अश्रूंच्या संपर्कात येऊन संसर्ग वाढतो. याशिवाय संक्रमित व्यक्तींच्या खोकला किंवा शिंकण्यानंही देखील हा संसर्ग पसरू शकतो. यावर्षी जुलैमध्ये मागील वर्षापेक्षा जास्त पाऊस झाला आणि त्यामुळं दरवर्षी ऑगस्टपर्यंत जेवढे रुग्ण असतात ते यावर्षी जुलै महिन्यातच जास्त प्रमाणात दिसत आहेत. त्यामुळे यंदा या विषाणूचा प्रसार झपाट्यानं होताना दिसतोय. आता डोळ्यांचा फ्लू किती दिवसात बरा होऊ शकतो, तर हा कंजस्टिव्हायटिस आहे, म्हणजे एक व्हायरस आहे, एक व्हायरल आजार आहे जो स्वतः बरा होऊ शकतो. साधारण हा फ्लू बरा होण्यासाठी 3 ते 5 दिवस लागू शकतात. पण एकामागून एक असा दुसऱ्या डोळ्यात संसर्ग झाला तर तो बरा होण्यासाठी आणखी काही दिवस लागू शकतात. तर खबरदारी काय घेऊ शकता, तर महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता. बाहेर जाताना गडद रंगाचा तुम्ही चष्मा घालू शकता. आपला किंवा इतरांचा टॉवेल किंवा कपडे कोणाशीही शेअर न करणं. ज्यांना संसर्ग झाला आहे त्यांनी या काळात अलिप्त राहणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून हे इन्फेक्शन दुसऱ्याला होणार नाही. वेळोवेळी हात स्वच्छ करणं, सारखा डोळ्याला स्पर्श न करणं, आपल्या आजूबाजूला स्वच्छता ठेवणं, पीडित व्यक्तीच्या डोळा किंवा इतर अवयवांना संपर्क न करणं, संक्रमित व्यक्तीचे बेड किंवा इतर वस्तू शेअर न करणं, TV किंवा मोबाईलपासून अंतर ठेवणं महत्त्वाचं आहे. संसर्ग झालेल्या व्यक्तींना जर डोळ्यामध्ये दाहकता किंवा जळजळ होत असेल तर वेळोवेळी डोळे स्वच्छ करणं. तसंच जर डोळे जास्त दुखत असतील तर थोड्या वेळानं थोडं थंड पाण्यानं ते धुवून घेणं हे उपायकारी ठरू शकतं. याशिवाय गुलाब पाण्यानं जर डोळे धुतले तर डोळ्यांचा संसर्ग कमी होण्यास मदत होते आणि डोळ्यातील घाण निघून जाते. यावेळी नेत्रतज्ज्ञांनी लिहून दिलेलं आय ड्रॉप घेणं किंवा औषधं घेणं महत्त्वाचं आहे. स्वतः मेडिकल स्टोअर्सकडून औषधं घेऊ नका, कारण बहुतांश दुकानामध्ये स्टिरॉइडसारखी परिणाम करणारी औषधं दिली जातात. त्यामुळे समस्या वाढल्यानं गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यामुळे संसर्ग टाळण्यासाठी या गोष्टी जपणं महत्त्वाचं आहे. न घाबरता असा संसर्ग झाला असेल किंवा अशी काही लक्षणं जाणवली तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य उपचार घेणं महत्त्वाचं आहे.